नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे गुळाचे कुरकुरीत असे खुसखुशीत अनारसे। आणि आता हे अनारसे एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेले आहेत, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की मला अनारसे जमणार नाही किंवा याची रेसिपी खूप अवघड असते, चुकल्यानंतर आपण काय करायचं। तर शक्यतो हे अनारसे करायचे हे टाळतच असतात। तर आता असं न करता मी ज्या पद्धतीने अनारसे बनवणार आहे तर तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा। आणि ज्यांना कुणाला हे अनारसे जमत नाही तर त्या गरजू आपल्या मैत्रिणींना खूप खूप पुढे शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या पद्धतीचे करून पाहतील। आणि तुम्ही करून झाल्यानंतर मला कमेंट्स कळवायला मात्र विसरू नका। तर आता हे अनारसे कसे बनवायचे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा। आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच सबस्क्राइब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ रोजच पाहत जा। चला तर मग सुरुवात करूया। तर हे पहा, अनारसेसाठी अशा प्रकारचे मी जाड तांदूळ घेतलेत, एक बाउलभर स्वच्छ निवडलेले। तर आता 2 वेळेस पाण्याने धुवून मी 2 दिवसासाठी भिजत ठेवणार आहे। फक्त 12 तास झाल्यानंतर याच्यातलं पाणी आपल्याला चेंज करायचंय। तर हे पहा, तांदूळ चांगले भिजून झालेले आहेत। आता आपण चाळणीवरती हे निथळवून घेऊया। बरेच जण हे 3 दिवसासाठी भिजवतात, तर या ठिकाणी मी 48 तास हे तांदूळ भिजवलेत। तर आता चाळणीमध्ये पूर्णपणे पाणी निथळवल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला हे तांदूळ फॅन खाली सुकून घ्यायचे। जास्तीचे पण हे कोरडे होऊ द्यायचे नाही, यामध्ये थोडासा ओलावा असणं गरजेचं आहे। हे पहा, तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेणार आहे आणि एकदम बारीक असे दळून घ्यायचे आणि आपल्या सुजीच्या चाळणीने हे चाळून घ्यायचे। तर हे पहा, एकदमच मी सर्व पीठ दळून घेतलंय आणि त्यानंतर पूर्णपणे चाळून घेतलंय। तर आता आपल्याला गुळाचं प्रमाण पाहण्यासाठी या ठिकाणी 2 वाट्या पीठ आणि 1 वाटी गुळ असं प्रमाण घ्यायचंय, म्हणजेच 2:1 असं। म्हणजे हा गुळ जास्त होणार नाही आणि कमी सुद्धा होणार नाही आणि आपला अनारसा हा तेलात टाकल्यानंतर वितळणार सुद्धा नाही। तर आता एका ताटामध्ये हे 2 वाट्या पीठ मी काढून घेते आणि हा गुळ जो आहे तो मी अगोदर खिसला होता आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तो मी बारीक असा दळून घेतलाय, म्हणजे चांगला ओला झालाय हा गुळ। तर आता या पिठामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा। आता हे गुळाचे अनारसे मी तुम्हाला दाखवत आहे, काही दिवसानंतर मी साखरेचे सुद्धा तुम्हाला करून दाखवते। तर हे पहा, अशा प्रकारे आपण सगळं मिक्स करून घेतलंय। थोडं सुद्धा पाणी, दूध, केळी काहीच टाकलेलं नाही। तर असंच पीठ मी डायरेक्ट एका बाउलमध्ये झाकून ठेवलंय। तर जवळपास 12 तास हे पीठ मी असंच ठेवलं होतं। तर तुम्ही पाहू शकता याला चांगला ओलावा आलेला आहे, म्हणजेच याला पाणी सुटलंय। तर आता आपण हे पीठ एका ताटात काढून घेऊ आणि मळून घेऊया। तर हे पहा, असाच आता हा गोळा मी परत त्या बाउलमध्ये ठेवणार आहे। आणखीन 12 तासासाठी ठेवूयात। तर हे पहा, मी आता सकाळी पाहते एकदम भारी सॉफ्ट असा आपला गोळा तयार झालाय। तर आता हे अनारसे करण्यासाठी पीठ तयार आहे। तर जवळपास 2 दिवस हे पीठ भिजवण्यासाठी आणि 2 दिवस तांदूळ भिजवण्यासाठी आपल्याला लागलेले आहेत। तर अनारसे बनवण्यापूर्वी हे पीठ परत एकदा चांगलं मळून घ्या आणि त्यानंतर 4-5 गोळे हे पहा अशा प्रकारे मी करून घेते। म्हणजे जास्त मोठे पण करायचे नाही आणि जास्त बारीक नाही, मध्यम आकाराचे गोळे मी या ठिकाणी करते। आणि इकडे मी गॅसवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलंय। तर या ठिकाणी मी 5 गोळे झालेले आहेत आणि अर्धी वाटी मी खसखस घेतले। पोळी पाटावरती मी एक पॉलिथिन घेतले आणि त्याला थोडंसं तूप लावलंय, याच्यावरती अनारसे पटापट करता येतात। आणि खसखसीमध्ये हा एक गोळा मी बुडवलेला आहे। तर ज्या बाजूने आपण खसखस लावले ती बाजू फक्त वरून करायची आणि 2 बोटाच्या साहाय्याने हलक्या हाताने याला पसरवत जायचं। तर हे पहा, एकदम मस्त असा आपला अनारसा तयार झालाय। आपल्याला एकदमच सर्व अनारसे थापून घ्यायचे नाही, एक एक करून थापायचं आणि त्यानंतर एक एक करून तळायचं आहे। तर इकडे गॅसवरती कडक तेल तापलेलं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे। तर आता ज्या बाजूने आपण खसखस लावली होती ती बाजू मी वरून केलेली आहे आणि उलटण्याने अशा प्रकारे आपल्याला त्यावरती तेल टाकायचे आणि अनारसा हा एकाच बाजूने तळावा। तर अशा प्रकारे मी सर्व अनारसे तळून घेते। तर एक झारा आणि उलटण्याच्या साहाय्याने हे तेल मी थोडंसं पिळून घेते आणि टिश्यू पेपरवरती काढते, म्हणजे हे कमी ऑइली होतील। तर हे पहा, अशा प्रकारे अधिक महिन्याच्या निमित्ताने मी 33 अनारसे बनवलेले आहेत मैत्रिणींनो। जर तुम्हाला ही अनारसे करण्याची माझी पद्धत आवडली असेल तर पुढे आपल्या मैत्रिणींना खूप खूप शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करून साईडची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।